नमस्कार मित्रांनो, आज संडे आणि सकाळी लवकर उठलो आणि आजचा बेत ठरवलं होतं की मटण खायचं. पण मटणामध्ये काय खायचं हे डिसाईड नव्हतं केलं. फायनली वजडी आणली आणि घरी बनवायला दिली. रसरशीत अशी वजडी बनवताना तुम्ही इथं पाहू शकता आणि जबरदस्त आवडते आपल्याला वजडी. जसं आद्विक अर्णवला भरवताना जी मजा घेतोय तशी ती वजडी खाताना मला मजा येते. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे ती वजडी जर का आजची वजडी उद्या जर का तुम्ही गरम करून खाल्लात ना तर कसला मसाला मुरलेला असतो राव त्याच्यामध्ये, एकदम जबरदस्त झालेली असते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि समोर पाहू शकता भेजा आणि वजडी. भेजा थोडासा आणला पण तो आमच्याकडे झाला बुर्जीसारखा, तर ती बुर्जीचीच टेस्ट येत होती पण मला आवडली. कधीतरी असा युनिक आयटम ट्राय करणं गरजेचं असतं. आता समोर पाहू शकता चिकन थाळी, त्याच्यामध्ये कळेजी पण होतं, भाकरी होत्या. अशी जबरदस्त रेसिपी संडे स्पेशल होती. ही आरवी. आता आरवीला मी विचारलं कशी वाटली आईस्क्रीम. जबरदस्त म्हणते, कारण आपला नवीन ब्रँड लॉन्च झाला आहे. तुम्ही नसेल घेतलं तर डोंबिवली कल्याणमध्ये कधी घ्याच. आणि आद्विक मस्त असा मुलींसोबत फुटबॉल खेळण्याचा